शिवसेना भाजप युती सरकारसोबत उपमुख्यमंत्री अजित पवार हे सामील झाले आहेत आणि यानंतर अनेक मतदारसंघाची समीकरणं बदलली आहेत. युती सरकारमध्ये दापोलीचे आमदार योगेश कदम यांचं मतदारसंघामध्ये वर्चस्व पाहायला मिळतंय. ज्यांच्याशी आतापर्यंत 2 हात केले तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच आता सोबतीला आलाय. खासदार सुनील तटकरे आणि आमदार योगेश कदम यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईत शिवसेना राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. नेत्यांचे मनोमिलन झालं, पण कोकणातील गावोगावचे कार्यकर्ते वाद विसरणार का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय. महाविकास आघाडी सरकार कोसळून राज्यामध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने भाजपची सत्ता आली. यानंतर अनेक मतदारसंघातील राजकीय गणितं बदलली आहेत. शिंदे यांच्यासोबत गेलेल्या आमदारांना चुकीचे दिवस आले आहेत. रायगड लोकसभा मतदारसंघातील दापोलीत देखील शिवसेना आमदार योगेश कदम यांचा वर्चस्व पाहायला मिळतोय. निवडणुकांमधून तो दिसून